नमस्कार। अवघ्या भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज अशा महान व्यक्तिमत्वाला त्रिवार वंदन करून मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते। लढू लढू झुंजार लढा, जपू आपला महाराष्ट्र सदा। प्रथमता आपला महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत देश पूर्व पदावर ठिकाणी येण्यासाठी कोविडच्या या रणभूमीवर लढणाऱ्या लहानापासून थोरापर्यंत प्रत्येक भारतीयास माझा प्रणाम। नमस्कार, मी सोळंके विद्यादत्ता, महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा, तालुका निलंगा। मी आज तुमच्या समोर विषय घेऊन येत आहे, कोरोना मानवी जगण्यावरील प्रभाव। सारे मुल्कों को नाज अपने अपने परमाणु पर दुनिया बेबस हो गई। एक छोटे से विषाणु पर दुनिया बेबस हो गई। एक छोटे से विषाणु पर खरच आज आपण सर्वजण बघतो आहे की जिकडे तिकडे म्हणजे शहरात गावात गल्ली घरात कोरोना एवढी एकच चर्चा सगळीकडे चालू आहे। प्रत्येक जण कोरोना व्यतिरिक्त कोणत्या दुसऱ्या विषयावर आज बोलताना दिसत नाही। कोरोनाची धास्ती संपूर्ण जगावर पसरलेली आज आपण बघतो आहे। मला आवर्जून म्हणावं असं वाटतं की या कोरोना व्हायरसमुळे आज मानवी जीवनात जो काही व्यत्यय आला आहे तितका मोठा व्यत्यय आजवरच्या इतिहासात आलेला नाही। अहो, जीवन एकंदरीत किती असुरक्षित आणि बेभरवशाचं आहे हो। या कोरोना नावाच्या साथीमुळे मानवी जगणापणाला लागला आहे। या जगणाला समाज त्रासून गेलाय हो, या जगणाला समाज त्रासून गेलाय। या साथीच्या रोगाचा फैलाव हजारो लोकांना झाला आहे। जे आजारी आहेत किंवा या रोगाच्या फैलावरून मरण पावले। हा एक असा व्हायरस आहे की जो माणसापासून माणुसकी हिरावून घेतोय। आज कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशाची दळणवळण यंत्रणा पूर्णपणे बंद झालेली आहे। तसेच आज सरकारी कार्यालये खाजगी कंपन्या बंद पडल्या आहेत। त्यामुळे साहजिकच हजारो तरुणांना नोकरी जाण्याची भीती होती। त्याचप्रमाणे आज लाखो गोरगरीब की जी ज्यांचे हातावर पोट आहे आज त्यांचा रोजगार पूर्णपणे बंद पडला आहे। परिणामी आज त्यांना एका वेळच्या जेवणाची चिंता भेडसावत होती। त्यांच्या राहण्याची सोय होत नव्हती। पोटासाठी काम धंदा करायला गेलेला गरीब आज त्याच गावापासून वंचित झाला आहे। शहरात देखील लॉकडाऊन मुळे काम मिळेना, गावाकडे देखील येण्यास कोणते वाहन मिळेना, अशा द्विधा परिस्थितीत तो अडकलेला आपल्याला आज पाहावयास मिळतो आहे। या कोरोना काळाच्या परिस्थितीत प्रत्येक नागरिकाला जगणे कठीण होऊन बसले आहे हो। अहो मित्रांनो, या गोष्टीवर विचार करा। विचार करण्यासारखी गोष्ट ही नक्कीच आहे। जान है तो जहान है, जान है तो जहान है। घबराया तो यह हर एक परिंदा है, लेकिन जो घर में रह सका वही जिंदा है। कुछ लम्हों की लापरवाही में जिंदगी भर का रोना हो गया। सोचते रहे हो इश्क का बुखार और गालिब को कोरोना हो गया। सोचते रहे हो इश्क का बुखार और गालिब को कोरोना हो गया। आज आपला जीव वाचला, आपली जी आर्थिक हानी झाली आहे ती आपल्याला भविष्यात कधी पण भरून काढता येईल हो। मित्रांनो, कोरोनामुळे सध्या सगळ्यांचंच आयुष्य अस्थिर झालंय हो। हळूहळू औषधं मिळू लागल्याच्या बातम्या न्यूजवाले जी 24 तासवाले देत आहेत। मात्र हे संकट पूर्णपणे जाईल याची अजून तरी शाश्वती मिळालेली नाही। यातून बाहेर पडण्यासाठी काही उपायाचा अवलंब करावाच लागेल। आपल्या सर्वांसमोर एक मोठा प्रश्न पडलाय, तो म्हणजे हे सगळं कधी संपणार।
आपलं आयुष्य पूर्व पदावर कधी येणार या प्रश्नाने तुम्हा आम्हाला नव्हे तर जगातल्या प्रत्येकाला ग्रासून टाकलं आहे हो। मित्रांनो, कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची कुटुंबाची पर्वा न करता अहोरात्र आपल्यासाठी झटणारे डॉक्टर, नर्सेस, पोलीस, मित्र, आशा वर्कर्स, अंगणवाडी कर्मचारी, ग्रामपंचायत, नगरपालिका कर्मचारी हे लक्षात राहतात, कारण हे सर्व पडद्याच्या पुढचे कलाकार आहेत, पण पडद्याच्या पाठीमागे एक नाव आहे दडले, ते म्हणजे शिपाई कर्मचारी। होय, मी शिपाई कर्मचाऱ्याबद्दल बोलते। अहो, तोंडावर गरिबीचा मास्क लावून कधी तो औषध फवारतोय, कधी तो कचरा उचलतोय, परंतु टीव्हीवरच्या बातम्यात तो फारसा दिसत नसला तरी तोही या दिशेने लढतोय, पण टीव्हीवरच्या बातम्यात तो फारसा दिसत नसला तरी तोही याच दिशेने लढतोय। मोल मजुरीचे पोट घरी बसून भरेना उभा टाके येश प्रश्न कधी जाईल कोरोना। पोरशिके शहरात जिथे आला हा कोरोना, येई परतून बाळा जीव मायेचा लागेना। काळ बनला जगाचा जीव घेना हा पाहुना, स्वच्छ हात हाच मंत्र लस यावर निघेना। नका घाबरू कुणीही तोड पत्ते पाणी पाळू, हिमतीने सर्वजण याचा फैलावास टाळू। सर्दी खोकला नि ताप नका करू हो दुर्लक्ष, ना कर तोंड डोळे हेच कोरोनाचे लक्ष। घर देशवारी टाळ गर्दीचे ठिकाण, शिकताना खोकताना ठेवा चेहरा झाकून। सर्व मिळून आपण स्वच्छतेची कास धरू, कोरोनाला जगातून चला हद्दपार करू। व तसेच या कोरोनाच्या काळात ऑनलाईन स्पर्धा ठेवून ज्यांनी आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिले त्यांना मी मनापासून त्यांची आभारी आहे।